रयत शिक्षण संस्थेच्या उरण तालुक्यातील जासई येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व लोकनेते दिबा पाटील ज्युनियर कॉलेज दहागाव विभागातर्फे विद्यालयातील नूतनीकरण केलेल्या मुख्याध्यापक कक्ष अटल टिंकरिंग लॅब व पानपोई उभारण्यात आली आहे. त्यांचे रयतचे मॅनेजिंग कौन्सिल सदस्य माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते शुक्रवारी उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून शिष्यवृत्ती मिळालेल्या आदिती म्हात्रे, कुणाल मेटकरी, तेजस कांबळे तसेच एटीएस परिषद यशस्वी झालेल्या साक्षी हनुमाने आणि प्रतीक्षा पाटील हिचा उपस्थित मान्यवरांनी सत्कार करत पुढील वाटचालीकरिता सदिच्छा दिल्या. या कार्यक्रमाला रयतचे जनरल बॉडी मॅन सदस्य जे म्हात्रे, स्थानिक सल्लागार समितीचे चेअरमन अरुण जगे, स्थानिक स्कूल कमिटी सदस्य व कामगार नेते सुरेश पाटील, जासई ग्रामपंचायत सरपंच संतोष घरत यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी रयतचे लाईफ मेंबर प्रमोद कोळी, रवींद्र भुईर सल्लागार समिती सदस्य गोपीनाथ ठाकूर, जासई विद्यालयाचे स्कूल कमिटी सदस्य मधुशेठ पाटील, जासई येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व लोकनेते दिबा पाटील ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य अरुण घाग, उपप्राचार्य पीपी मोरे, रयत सेवक संघाचे अध्यक्ष नुरा शेख, माजी सरपंच रजनी घरत, अमृत ठाकूर, सुनील घरत, चंद्रकांत पाटील, वीर वाजेकर फुंडे कॉलेजचे प्राचार्य बी टी पवार, फुंडे हायस्कूलचे प्राचार्य मोहन पाटील, दापोली पारगाव कॉलेजच्या प्राचार्य पुष्पलता ठाकूर, करंजा येथील शाळेचे मुख्याध्यापक ए टी पाटील, फुंडे हायस्कूलचे प्रवेशक एस जी म्हात्रे, जासे विद्यालयाचे प्रवेशक साळुंके, जगदीश म्हात्रे यांच्यासह दहागाव स्कूल कमिटी सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षणप्रेमी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक उपस्थित होते. आपण गरिबीत जन्मलो हे आपलं दुःख दोष नाही. आता गरीब जन्मलेल्या मी श्रीमंत होणार. रामशेठ जैन मात्र त्या श्रीमंत नव्हते. असं त्यांच्याकडे हात एक किराणावाल्याचं दुकान होतं. म्हणजे वडील आपले विचार दुकानात होते आणि माझ्या घरात एक मचवा होता नेतीचा. पण मेहनत केल्यानंतर मेहनतीने पुढं जाता येतं. अण्णांच्या हातात काहीच पैसे नव्हते. किती मोठी 740 शाखा झाल्या, 43 कॉलेजेस झाली मोठमोठी. मराठी माध्यम, इंग्रजी माध्यम सर्व प्रकार शाळा कॉलेज झालं. हे काढण्याकरता काय केलं असेल ते मेहनत. पायात चप्पल न घालता केस लांब वाढवून मुलांच्या बरोबर बसून गावकऱ्यांना एकत्र करून या शाळा कॉलेजेस काढलं आणि आज लाखो लोक, लाखो विद्यार्थी दरवर्षी शिक्षण घेत आहेत. हे काम जे आहे ते इच्छाशक्तीनं केलंय आणि ही इच्छाशक्ती तुमच्यात ठेवा. शिक्षक वर्ग तुम्हाला आता चांगली मदत करतोय. शाळा सुधारण्यात थोडी बहुत अडचणी आहेत, या अडचणी राहणारच आहेत. अडचणी कधी पूर्ण होतील अशातला भाग नाही. आपली एक इमारत काहीतरी मराठी पडत आली आणि पाडायची परतवलं चालली. आमच्याकडे तुम्हाला जरूर सहकार्य मिळेल, काही हरकत नाही. त्यावेळेला घ्या, त्यावेळेला आम्ही तुम्हाला जरूर मदत करू.